नमस्कार, कुकविथ योगिता मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत शंकरपाळ्या बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य: 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बारीक रवा, 1 चमचे बेसन पीठ, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, अर्धी वाटी तूप, चिमूटभर मीठ. आपण आता पातेल्यामध्ये साखर टाकून घेऊ, दूध टाकून घेऊ आणि साखर विरघळेपर्यंत गरम करून घेऊ. साखर विरघळलेली आहे पूर्णपणे दुधामध्ये. आता आपण थोडंसं कोमट करून घेऊ. परातीमध्ये आता आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊ, रवा, बेसन पीठ, मीठ, थोडंसं मिक्स करून घेऊ. आपण आता हे तुपाचं मोहन टाकून घेऊ. आपण चमच्याने थोडं मिक्स करून घेऊ. आपण थोडंसं थंड झालं असेल तर आपण हाताने मिक्स करून घेऊ. तुपाचं मोहन टाकून आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आपण जे दूध आणि साखर मिक्स करून घेतलं होतं ते टाकून पीठ मळून घेऊ. बेसन पीठ टाकण्याने खुसखुशीत होतात एकदम शंकरपाळ्या. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण शंकरपाळ्या करायला घेऊ. एक उंडा घेतलाय काढून पिठातला. आता आपण लाटून घेऊ. पोळी आपली लाटून झालेली आहे. आता आपण शंकरपाळ्या कापून घेऊ. आपण दुसऱ्या साईडने पण कापून घेऊ. आता आपण ह्या शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. बाकीच्या पण आपण याच पद्धतीने करून घेऊ. शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आपण शंकरपाळ्या तेलात तळून घेऊ. आता मध्यम आचेवरती आपल्याला तळायच्या शंकरपाळ्या, मग छान खुसखुशीत होतात. तळून झालेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या. काढून घेऊ आता आपण. आता बाकीच्या शंकरपाळ्या पण आपण तळून घेऊ. गव्हाच्या पिठाची शंकरपाळ्या करून तयार झाल्या आहेत. खूप खुसखुशीत होतात, चवीला पण छान लागतात. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हीही करून पहा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.